मग हे कॉफी बनवायची मशीन कधी विकत घेतली काजल? चला मम्मी. मी माझ्या बेडवर जाते आपली. नमस्ते. आता आम्ही आमच्या नवीन घरात आलेलो आहे. बघा सर्वांनी आम्ही कसं बेड सजवलाय तो. ते आता बघून शॉक होते बाबा, एवढं लवकर तुम्ही अरेंज केला. बघा सिंगल बेड. सिंगल बेड आणि हा डबल बेड. म्हणजे तुम्ही आम्हाला कंप्लेंट करता ना की तुम्ही मम्मीला वेगळा झोपवता, तर बघा डबल बेड अरेंज केलेला आहे. आणि सर्व कंप्लेंट केलं करतात कमेंट मध्ये. कोण कोण आपली माणसं अशी कॅरिंग असतात ना. तर बघा आमचं बेड कसं सजवलेलं आहे. उश्या विषय बघा. अजून काय सजवायचं आहे का? हो आहे. चला चला चला. आता हे काय काय हे शॉल? अरे वा रे वा, वा रे वा. आता हे काय? हे त्या बेड साठी. सेम टू सेम. तुम्ही हे कुठे फ्लॅट घेतलाय नवीन? कुठे घेतलं नवीन फ्लॅट कुठे घेतलाय? टीव्ही पण लावला. वा वा, टीव्ही लावला. जरा तुमच्या नवीन अंगोलीच्या ह्याचा आपण टूर घेऊया. वा, इंटिरियर केला की काय सर्व? हा, कधी घेतला हा फ्लॅट नवीन? आताच काही दिवसांपूर्वी. काय काय आहे तुमच्या फ्लॅट मध्ये आम्हाला बघायला मिळेल? रूम मध्ये काय काय तुमच्या? 2 बेड, एक असा बेड, एक सिंगल बेड, म्हणजे 3 बेड. टीव्ही आहे. टीव्ही आहे, चालतो टीव्ही. हो चालतो. एसी आहे आणि तो पण चालू आहे. 2 फॅन आहेत. व्ह्यू बघूया बाहेरचं काय दिसतंय. हा बघा. म्हणजे त्यांना लगेच समजेल की कोणतं हॉटेल आम्ही बुक. ओके, बंद करा. गरम हवा यायला लागेल लगेच. हा, आम्ही पडदा लावलेला. जरा उघडा ते, लाईट येईल, उघडते. आणि इथे बघा टॉवेल्स वगैरे आम्हाला ओनरने टॉवेल पण दिलेले आहेत. इकडे बेड, टेलिफोन सुद्धा आहे. टेलिफोन सुद्धा आहे. आणि ते काय बुक सुद्धा आहे ऑर्डर द्यायला. काय पाहिजे ते ऑर्डर करा. आणि इथे आपलं सामान आहे. आणि ते बॅग कशाला एवढेच घेऊन आलेत का? कपड्याची बॅग. कपड्याची बॅग. विक्रोली पासून एवढेच बॅग? एवढंच? एवढी बास होते इकडे यायला. आणि अजून काय काय आहे? हे वॉर्डरोब दिलंय. वॉर्डरोब पण दिलाय? वॉर्डरोब सुद्धा आहे. दिलाय का घेतलाय आपण? हा बघा, घेतलाय. वॉर्डरोब घेतलाय. तिजोरी पण आहे. तिजोरी आहे पण खाली आहे. होय. मिरर सेक्शन आहे. आणि मम्मी ह्याला काय म्हणतात? हेला हे काय आहे? हे स्टीलचं काय? सेंटर टेबल. सेंटर टेबल नाही, स्टीलचं काय ते? हा, बसा बसा. हे काय बोलतो? हे ते आशचं. काय करायला ते? आता बघा मम्मीला, काजलला मी बाहेर फिरायला आणलाय. मस्त एक दिवस आराम चांगल्या ठिकाणी है ना. थोडं चेंज आम्हाला. थोडंसं चेंज, कारण खूप दिवस, कारण मम्मीला खूप फिरायची आवड आहे. पण आता रिसेंटली 2 महिने तर मम्मीला फिरायला नाही नेला. म्हणून रेस्ट करण्यासाठी मी असं हे लोकेशन मध्ये आणलंय. कुठे आणलाय, कधी आणलाय, कसं आणलाय, तुम्हाला सर्व समजेल, नंतर समजेल. पण सर्वात आधी दाखवूया ना आपण कुठे आलोय राहायला. तर हे इकडे ड्रेसिंग टेबल ना, असं मिरर सकट. इकडे बॅग. आणि असा होता आपला चहा बनवायचा ना. ते चहा बनवायचं ना. हो, कॉफी. चाय आणि कॉफी बनवायचं. का नाश्त्याला आज? ते काय सांबार ना. हे वेगवेगळं आहे. 2 सांबार वेगवेगळे आहेत ना. दे याच्यामध्ये. ती खारी खारी आणि काय काय ते कलिंगड. ही चटणी घे ना. चटणी नाही घ्यायची. मम्मी तुला चाय दूधवाली पाहिजे का नाही? काली चाय कुठे आहे? खाली आहे. दूधवाली आहे. ये बस ये. इथे बसला.
नाश्ता आपला नाश्त्यामध्ये. तू वाटीत घेतला. हां म्हणजे कसं काढायला म्हणजे अजून दुसरं काय पाहिजे असेल तर तुला एक्स्ट्रा हे जे बरोबर खायला पुरी बरोबर खायला बरोबर. चांगलं आहे का ते? आवडलं मी आम्हाला हे खूप आवडतं. काय समोसा. मला काय आवडलं माहिती का समोसा इडली तर खाल्ली नाही इडली बघू इडली सांबार चटणी पण असं ना बुफेमध्ये ना मेदू वडे पाहिजे मेदू वडे ह्याला काय नाश्ता कंप्लीट. नाही बघ इकडे काय मागवलं किती मागवले बघा बुफे आहे ना हे एवढे खाणार काय? ताज्याला एवढी खाणार आणि मी तेवढा खाणार मम्मीने काय खाणार नाही मम्मी सर्व मला देते सर्व जेवणाला आता मला सकाळी सकाळी आवडत नाही नाश्ता कधी सकाळचा करत नाही ना. झाला नाश्ता समोर बघ टेरेस बघूया ये काय ॲलोवेराचं झाड गो हे असं हे पान पाहिजे काढायला हे झाड आणि याचं आतलं ज्यूस काढून प्यायचं. हे चांगले केलेत ना त्यांनी इकडे हवा छान येते ना हवा किती मस्त आहे चला पोट भरला नाश्त्याने बस आहे आपला कितव्या फ्लोअरला 3rd फ्लोअरला चला आता बघूया तुम्हाला रूम नंबर माहिती आहे का चला माहिती आहे एवढंच रूम नंबर नाही माहिती लेफ्ट असं इथून गेलं की राईटला एवढंच माहिती रूम नंबर काय मी विचारलं नाही टाकी सर्व चालू लाईट्स ऑन काय मॅडम? ऑन असं या अशी बॅग काढा असं बघा ती झोपली मम्मी आता आम्ही झोपतो आता कुठे आलो आहे कधी आलो आहे कसं आलो आहे ते तुम्हाला नंतर सांगणार आहे ना मम्मी नाश्ता झाला आता मी जरा पडून घेतो पडून घेतो झोपून घेतो झोपून घेतो बघू तुला पण पाणी पाहिजे आहे. साधा पाणी थंड पाणी आमच्याकडे सर्व आलेलं आहे हे साधं आहे सांग मी तुझे केस विंचरते. चांगला ड्रेसिंग टेबलचा पण फायदा उचलत आहेत सासू सोना वा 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 कसं वाटतंय मस्त असं वाटतंय मग हे कॉफी बनवायची मशीन कधी विकत घेतली काजल आधीच बुक केलेली होती. काय काय आमच्याकडे कॉफी बनवायची मशीन कॉफी बिफी सर्व आहे ना सगळं आहे त्यासोबत कोणत्या तरी हॉटेलची साबण सुद्धा आहे झालं का सोन्याचं बांधून केस हेअरस्टाईल हेअर स्टायलिश नवीन हे कोणती पद्धत गोळे गोळे बघ. आता आम्ही कपडे लावतो कपाटामध्ये. जे जे नेसायला साडी आणली ती आणि कपडे सर्व ना तर ही साडी कोणाची आहे या कलरची काजलची. ही कधी घेतली होती ही मला गिफ्ट दिलेली आणि ही साडी कोणाची ही आजी. मम्मीची नाही ही हातातली साडी कोणाची नाही हा शर्ट कोणाचा बाबूचा अरे ते ओपन करून लाव ना ओपन करून लाव.
आणि मला एक सांगा, हे लग्न झाल्यावरती सर्व असे बाबू बाबू करतात का? सर्वांचं माहिती नाही पण मी करते. आणि ही कोणाची साडी? ही आईची, ही माझी आणि ही तुमची. आणि कुठे घेऊन चालली? आता कपाटात. नवीन वॉर्डरोब मध्ये. होय. तिघांचे राहिलेले आहेत ना बरोबर? हो. 3च कपडे आमच्याकडे. चला, आणि आता आपण तिघं कॅमेरामध्ये येऊया स्क्रीनमध्ये आणि पाठी जाऊया, कारण मम्मी खूपच लांब गेली आहे ना. तर मी तुम्हाला आता विचारणार आहे, आपण इकडे राहायला आलो आहे ना, हो. तर किती दिवस राहणार आहे ते पण सरप्राईज, ते पण तुमच्यासाठी सस्पेन्स. कुठे आलो आहे ते पण सस्पेन्स. काय करायला आलोय ते पण सस्पेन्स. काय करणार आहे ते पण सस्पेन्स. सस्पेन्स मूवी. पण आता काय करणार आहे तर आम्ही टीव्ही झोपणार आहोत. शाणी, तू झोपणार आणि मम्मी टीव्ही बघणार आहे. आता मला टीव्ही तर झोपायचं लावूया. हा, लावूया टीव्ही. चला. तू कोणतं चॅनल बघायचं मम्मी? तुला आज काय बघायचंय? ए नो सिग्नल. हा, बॅड लक. पैसे नाही भरले, पैसे नाही भरले, पैसे नाही भरले. फोन लावा. नो सिग्नल बघा, इकडचं तिकडे फिरतोय आमचा. काजल, माझी मॅक्सी दे जरा, कपडे चेंज करते. नवीन घरात नवीन मॅक्सी. हा, चेंज करून जरा झोपते ना. चेंज करताना तुझं जादू दाखवू का? जादू हा, दाखव. दाखव. काजल दे मॅक्सी बघूया. सर्वात छोट्या मुलांनी आपापल्या घरी आपल्या आईवरती, ताईवरती, सर्वांवरती हा ट्राय करा. नाही झालं तर त्यांनाच ओरडा, मला ओरडू नका. रेडी? आता बघा, असं घ्यायचं, त्यांना कपडा घ्यायचा कोणता पण, आणि तर बघा कसं जादूने चेंज झालेलं. असं जादू तुम्ही सुद्धा करा सर्वांनी. आता मम्मी तर रेडी आहे झोपायला. काजल तू असं झोपणार आहेस? मग चलो सो जाओ. आता काजल आणि मम्मी एकत्र झोपणार. आता काजल आणि मम्मी एकत्र झोपणार आहे. ही बघा कशी डका मारते. चला मम्मी. मी माझ्या बेडवर जाते आपली. आणि तू? तुझ्या बेडवर. मी ना काजलवर झोपणार. जा मग तो रिसेप्शन एरिया. चला आता फॅमिलीला, आता फॅमिलीला रेस्ट करायला आणलंय, फॅमिलीला एन्जॉय करायला आणलेलं आहे. कुठे आणलंय, काय करायला आणलंय, कधी आणलंय, कसं आणलंय, कशासाठी आणलंय ते सगळं तुम्हाला कळेल पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा याच व्हिडिओमध्ये. आता जरा झोपा. दमदम सांगतेस काय का सांगते. ती लाईट घालून दाखव काजल. मम्मी झोप, तू झोप. मम्मी अंगावर घे प्रॉपरली सर्व. एक लाईट तिकडची लाईट घालव. तर लाईटी घालवल्यानंतर बघा कसं दिसेल. ओके, ही लाईट बंद आणि ही लाईट पण बंद करू. आणि वरती बघ कसं वाटतंय, डिम लाईट ना. हे छान वाटतंय ना. चला बाय बाय. बाय बाय. बाय बाय. आणि तुम्हा सर्वांना पण बाय बाय. हे कसं वाटतंय? मस्त ना. डोळे बघा तुमचे. काय बाय बाय बोलून आम्हाला झोपायलाच येत नाही. बाय बाय. बाय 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 बाय. टाटा. मम्मी झोपली. मम्मी झोपली.